ऑनसेट ऑफ मान्सून डिले झाल्यामुळे जून महिन्यात सरासरी रेनफॉल जे आहे तो -14% होता. पण जुलैमध्ये रेनफॉल खूप छान झाल्यामुळे तो जुलैमध्ये 23% अबोव नॉर्मल होता. पण ऑगस्ट महिन्यात खूप जास्त एक्स्ट्रीम रेनफॉल आणि हेवी रेनफॉल झाल्यामुळे तो ऑगस्ट महिन्याचा 64% अबोव नॉर्मल असल्यामुळे तो +24% जून जुलै ऑगस्टचा +24% रेनफॉल झालेला आहे. यावर्षी सगळ्यात जास्त रेनफॉल वालपोईमध्ये 5045.3 mm रेनफॉल झालेला रेकॉर्ड केलेला आहे आणि सगळ्यात कमी हे मार्मागोवामध्ये 3071.0 mm रेनफॉल हा लोएस्ट रेकॉर्ड केला गेलेला आहे. ह्या गेल्या 10 वर्षात हा सगळ्यात जास्त रेनफॉल झालेला वर्ष आहे आणि पुढच्या 8 दिवसापर्यंत लाईट टू मॉडरेट रेनफॉल व्हायचे चान्सेस आहेत. फिशरमनांना काही ॲडवाईस नाही आहे, ते अगदी आरामात समुद्रात जाऊ शकतात आणि ते आपलं काम करून येऊ शकतात आणि 75 किलोमीटरच्या पुढे पण वॉर्निंग नाही आहे. तर ह्या वर्षीचा रेनफॉल हा गेल्या 10 वर्षात सगळ्यात जास्त झालेला आहे आणि वालपोईनं 5000 mmचं जे टार्गेट आहे ते क्लिअर केलेलं आहे आणि सगळ्या स्टेशन्समध्ये रेनफॉल 3000 mm पेक्षा जास्त आजपर्यंत रेकॉर्ड करण्यात आलेलं आहे. सर हवामान कसं असेल, टेम्परेचर कसं असेल? हां, तर सध्या टेम्परेचर 30 ते 31 डिग्री मॅक्झिमम आहे आणि 25 ते 26 डिग्री मिनिमम आता सध्या चालू आहे आणि हे पुढच्या 8 दिवसापर्यंत हे कंटिन्यू राहील.